महाराज, मला तर ना आत्ताच गुप्तधन असलेले हिरे माणकांनी भरलेले हंडे असे समोर दिसायला लागले. हा हा हा, त्यात ना असं दिव्य तेज फाकतय. लय मांडे खाऊ नगस, म्हणजे ते हांडे मिळतील तुला, पण या तुझ्या हस्तरेषा या रेषांशी काही जुळत नाहीत बघ. नाही. आता उगा गळा काढू नग. हा, आहे की अजून एक सूनबाई, तुमच्या घराण्याच्या दुसऱ्या सूनबाई. कोण? वच्छी? जाऊ बाई? एवढं नाक वाकडं कराय काय झालं? तिला काय घेऊन नाचायचंय तुला? तसं नाही, पण मी कुठे ती कुठे? अगं कुठं का असे ना मनोरमे, पण तिच्या हस्तरेषा जर या रेषांशी जुळल्या तर मग खजिना मिळेल. तो नकोय का तुला? हा नाही रे, तसं काही नाही. हा मग जा, लगोलग जा, वच्छीच्या हाताचे ठशी मिळव आणि लगेच ये. जा. मी त्यांनाच आणते ना मठात. आणि दवंडी पिटत ये हा गावभर. मला गुप्तधन मिळणार, मला गुप्तधन मिळणार म्हणून. अगे गुप्तधनाचं गुपित कोणाला बी सांगायचं नाही, ठरलंय ना आपलं. कोणाला बी कळता कामा नये. आणि तुझ्या जाऊला तर अजाबात नाही. उत्साहाच्या भरात स्वतःच्या नवऱ्याला, तुझ्या दिराला ती सांगल, मग तो पोकळ गळ्याचा जुगारी भोंगा गावभर बोंबलत बसल, म्हणजे झालं. आणि मुळात तुझ्या त्या जाऊला खरं कारण कळलं तर मग तिच्या तोंडाला पाणी सुटल. तवा बिनबोबाट कोणाला बी संशय न येता जा आणि वच्छीच्या हाताची ठशी मिळव आणि लगोलग इकडे ये. जा. हो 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 जा. हो, येते. त्या गुप्तधनात मला कुणी वाटेकरी नकोय. ते गुप्तधन माझ्यापर्यंतच यायला हवं. मग सोन्याचा जिंगरोबा करून पूजीन त्याला. ती त्या सखून अडथळा आणला नसता तर मला माझी सिद्धी भेटली असती. आणि मग ह्यो गुप्त खजिना मी स्वतः शोधून काढला असता. पण ती सखू चिटकीन. नाही, आता काही होऊ दे, रडून चालणार नाही. मला माझ्या विठुरायासाठी लढलंच पाहिजे. माझी भक्ती, माझी श्रद्धा, माझी निष्ठा खरी असेल ना, तर मी तुला यातून बाहेर काढी. नाही तर माझा जीव गेला तरी चालेल. विठुराया, मी तुला यातून बाहेर काढू शकले नाही तर मी जगून तरी काय करू? विठुराया थांब! विठुराया ये रे! विठुराया! काही माणूस आहे, रेड्यासारखा खोरतोय. पण बरं आहे, माझ्याकडून काही आवाज झाला तर तो याच्या खोरड्यात लपेल.
आहे ग. छे, गुपचूप हिच्या हाताचा ठसा घेणं जमेलच दिसत नाहीये. जाग आली दोघांना तर विनाकारण प्रश्न विचारत बसतील आणि तर्कवितर्क करतील. त्यापेक्षा उद्या सकाळी ही स्वयंपाकाच्या घाईत असेल तेव्हा गोड बोलून हिच्याकडनं हिच्या हाताचे ठसे घेईल. अरे खूळ लागलं हिला, खूळ. नको देवरा या. पाहू नको देवरा पाहू प्राण हा सर्वथा जाऊ पाहे प्राण हा सर्वथा जाऊ पाहे. हरिणीचे पाडस व्याघ्रे धरियेले मज लागी जाहले तैसे देवा मज लागी जाहले तैसे तुझ बिन ठावना दिसती भुवनी धावे हो जननी विठा